तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं मी तुम्हाला डायरेक्ट टॉपिक सांगतो. इंट्रो असला काही विषय घेत नाही, डायरेक्ट पॉईंट सांगतो आणि त्या पॉईंटचा मुद्दा म्हणजे कसं परफेक्टरित्या तुम्हाला सांगतो. ओके, तर ते तुम्हाला टायटल वाचून किंवा थंबनेल वाचून समजलं असेलच, काही विषयच नाही त्या बाबतीत. तर मेन म्हणजे तुम्ही चॅनल ओपन केल्यानंतर जे स्टार्टिंगला चुका करता काय, तर त्या चुका आपण आज क्लिअर करणार आहे, क्लिअर कटमध्ये. ओके, त्याचा व्हिडिओ एकदम खतरनाक आणि क्वालिटी आहे. चला चालू करूया. तर पहिला आणि मेन आणि टॉपिक म्हणजे काय माहिती आहे काय, आणि ट्रेंडला चालू आहे बरं का ते काय. ऐका, तुम्ही करताय काय, कोण करताय काय नाही त्याला सांगता येत नाही. जे आहेत पैसेवाले ते करतात, जेवढे पैसे नाही ते करत नाही मला माहिती आहे, पण पैशावाल्यांसाठी सांगवले. ओके, तर तुम्ही पैशाच्या मागे पळताय, खराय विषय हार्ड आहे. पण त्याच्या आधी विषय कसा आहे, लय जण काय म्हणतात आम्ही कोर्स करतो, हे करतो ते करतो. तर युट्यूबचा कोर्स करून काही होत नाही, कळलं काय. कोर्स म्हणजे काय विषय एवढाही नाही. कोर्स केल्यामुळे तुम्ही असं म्हणजे पुढे जाताय एकदमच, तसा काही विषय नसते. त्यामुळे तुम्हाला मेहनत करायला लागतेच. हो काय, कोर्स करायची अजिबात काही गरज नाही. जे तुम्हाला कोर्स मध्ये सांगणार आहे ते युट्यूब मध्ये सांगणार आहे, मी सांगतो. कळलं काय. ओके, आता तुम्ही म्हणत असाल तुझा तर चॅनल आता शिक तर नवीन आहे, तू एवढं मोठ्या मोठ्या बाता मारायला. चॅनल नवीन आहे मला माहित आहे. जर तुम्हाला माहित नसेल तर माझा अनेक एक चॅनल आहे, तुम्ही युट्यूबवर सर्च करा, DS क्रिएशन एडिटिंगचा चॅनल आहे, बघून घ्या, त्याच्यावर सबस्क्राईबर करा, मग तुम्हाला कळेल की भाई यो कोण आहे. ओके, बरं जाऊ द्या, काही विषय नाही. तर मेन म्हणजे तुम्ही कोर्स लावू नका. कोर्समध्ये जेवढं काही शिकवत आहेत तेवढं मी तुम्हाला, म्हणजे मी पण बघितलं होतं कोर्स बिरचं, थोडंच केलं, जास्त नाही केलं. पण काही नाही, जे युट्यूबर असते ते सगळं कोर्समध्ये असते, तर ते मी तुम्हाला सगळं शेअर करणार आहे या म्हणजे या व्हिडिओमध्ये नाही तरी येणाऱ्या सगळ्या व्हिडिओमध्ये. ओके, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. आधी सांगालो, एकदम महत्त्वाचा चॅनल आहे, म्हणजे माझ्यासाठी नाही पण तुमच्यासाठी एकदम खास महत्त्वाचा आणि सगळा विषय आला चॅनल आहे. ओके, तर तुमचा चॅनल जेव्हा तुम्ही ओपन करताय तर मेन कसं असते, तर तुम्ही स्टार्टिंगला इंट्रो लावता. ओके, इंट्रो हा कधीच लावायचा नाही, स्टार्टिंगला सांगालोय. जेव्हा तुमचं म्हणजे जेव्हा तुम्ही फेमस होताल, हे होताल, तेव्हा तुम्ही इंट्रो लावला का फक्त तीच हो, फक्त ती त्यांना आवडते, फक्त ती. पण स्टार्टिंगला तुम्ही इंट्रो लावताय. आता समजा मला बघायचं आहे की यूट्यूबवर चॅनल कसा खोलायचा, तर हा मेन टॉपिक आहे. ओके, आणि समजा तुम्ही व्हिडिओ बनवलाय त्याच्यावर आणि तुमचा चॅनल नवीन आहे काय, तर मी सर्च केला चॅनलमध्ये, तुमचा व्हिडिओ वर आला, येत नाही शक्यतो तर नवीन चॅनलचा, पण आला समजा. ओके, येतंय काय वेळेस, मी तो व्हिडिओ ओपन केला. आता तुम्ही जेव्हा नवीन असताय तेव्हा एकदम हुशार नसते, आपल्याला माहिती आहे. ओके, तर तुम्ही स्टार्टिंगला व्हिडिओ लावणार, म्हणजे मी समजा व्हिडिओ लावला तर तुम्ही काय बोलताय, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, हे करा, ते करा, ते करा, हे करा. पहिली गोष्ट म्हणजे भीक मागायची नाही कधीच. सबस्क्राईब मारा, लाईक मारा, कमेंट मारा, अशी भीक मागायची नाही. ओके, आणि इंट्रो करायचाच नाही शक्यतो, डायरेक्ट टॉपिकवर सुरुवात करायची. म्हणजे समजा आता मी सर्च केला युट्यूबवर व्हिडिओ कसा बनवायचा, तर तुमचा मी व्हिडिओ ओपन केला का डायरेक्ट तसं डायरेक्ट यायला पाहिजे, असं करा, तसं करा. पण डायरेक्ट तुम्ही जर इंट्रो लावला, हे केला ते गेला, तर व्हिडिओ बघत नाही, जाते ते पळून. ओके, त्यामुळे तुम्हाला एक सांगतो, भीक मागू नका, सबस्क्रायबर द्या, हे करा, ते करा, काही विषय नाही. मनानं वाटतंय ते, जेवढं हळूहळू वाढेल का तेवढंच थेंबे थेंबे तळे साचे, ऐकला असेल, काही विषय नाही. तर जे पब्लिकला पाहिजे असते काय, तर जे पब्लिकला पाहिजे असते तुम्ही ते पब्लिकला द्यायचा. ओके, ते पब्लिकला दिलं की ते तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब मारते. हो, सांगायची गरजच पडत नाही. त्यांच्या आवडीचा तुम्ही जर व्हिडिओ बनवत असाल, त्यांचा जर फायदा होत असेल व्हिडिओवर, तर ते तुम्हाला सबस्क्राईब, लाईक 100% मारणार, कारण त्यांचा फायदा आहे, त्यांना माहीत आहे. आणि लोक सगळे फायद्यासाठी व्हिडिओ बघतात. कळलं काय. आता मला चॅनल ओपन करायचं आहे, त्यात माझा फायदा आहे, पण व्हिडिओ तुमचा मी बघतोय, कारण विषय कसा आहे, मला शिकायचं आहे, मला येत नाही, त्यामुळे मी तुमचा व्हिडिओ बघतोय. आणि तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही इंट्रो लावता, हे करा, सबस्क्राईब, तर मी कशाला तुमचा व्हिडिओ बघणार आहे. तुम्ही मेन सांगतच नाही, तर मी तुमचा व्हिडिओ कशासाठी बघणार आहे. ओके, तर तुम्हाला कळला असेल विषय, काही विषय नाही. त्यामुळे इंट्रो स्टार्टिंगला लावू नका, लावा. पण मी आता स्टार्टिंग कशी केली तुम्ही बघितलं असेल, डायरेक्ट टॉपिक सांगितला, त्याचं सांगितलंय सगळं. ओके, तसा इंट्रो केला तर काही विषय होत नाही. ओके, हां, पण जास्तीचं काही सांगायचं नाही, एवढंच सांगायचं तुम्हाला. तर सांगितलं तेवढं करा, विषय आर्ट होते. ओके, आणि मेन म्हणजे आता समजा तुम्ही युट्यूबवर यायचं कारण म्हणजे कसं आहे, पैसा. ओके, पैशाच्या मागं लागू नका, कंटेंटच्या मागं लागा. कंटेंटच्या मागं लागले की पैसा तुमच्या मागं लागतो, एवढं आधी लक्षात ठेवायचं. ओके, आता तुम्ही म्हणत असाल मी स्टार्टिंगला आहे पण भरपूर व्हिडिओ बनवले, व्हायरल होत नाही, हे होत नाही. व्हायरल होत नसते. हो, मी तर सहा महिने मला पहिले म्हणजे माझा एडिटिंगचा चॅनल आहे, 6 महिने लागले होते 1000 सबस्क्रायबर करायला. 6 महिने आणि 9 महिन्यात 7000 सबस्क्रायबर झाले. म्हणजे बघा, 6 महिन्यात 1000 आणि पुढे 6 ते 9 म्हणजे 3 महिन्यात 6000 सबस्क्रायबर झाले. बघा, विषय कसा आहे, एकदम हार्ड आहे. त्यामुळे स्टार्टिंगला वेळ लागतंयच, विषय हार्ड होत असते. त्यामुळे कोर्स फिर्स असला काही लावू नका, ते व्हायरल होतात व्हिडिओ, काही विषय नाही. तर तुम्ही ज्या युट्यूबरला बघून तो पैसे कमवतो, हे करतोय, ते करतोय, तुम्ही त्याला बघून चॅनल आला असाल, म्हणजे चॅनल बनवायचं असेल तुम्हाला काय, तर तसं करू नका. त्याला बघून तुम्ही चॅनल खोलू नका. जर तुमच्यात असेल काय युनिक कंटेंट, जर तुमच्यात असेल काय कला, तर ते दाखवायसाठी फक्त यूट्यूबवर या. ओके,
ते दाखवून चॅनल बिनल मॉनिटाईज झाला की मग पैसे कमवायचे. ओके, आधी स्टार्टिंगलाच पैशाचे मागे लागायचं नाही हो. वर्ष 2 वर्ष लागतात काय काय जणांना. तुम्हाला एक सॉन्ग आहे कॅरे परत म्हणलं श्रीमान लिजेंड, त्यांची जे पहिले चॅनल होते त्यांचे डिलीट झाले, डिलीट अक्षरशः डिलीट म्हणजे यूट्यूबनं डिलीट गेले. परत त्यांनी सेकंड चॅनल खोलून एवढं ग्रो केलंय. ओके, तर तुम्ही आता म्हणताय व्ह्यूज येत नाही, हे येत नाही, ते येत नाही म्हणून यूट्यूब सोडून जात आहे, तर तसं काही करू नका. ओके, स्टार्टिंगला भेट नसते सपोर्ट, आपल्याला माहिती आहे. तर जो पण तुमचा फेवरेट यूट्यूबर असेल त्याला बघून तुम्ही यूट्यूबर येत आहे, तर तो व्हिडिओ कसा बनवतोय, कशावर बनवतोय, आणि मेन म्हणजे तुम्हाला जो व्हिडिओ पाहिजे असेल तोच तो बनवतोय आणि तो कसा बनवतोय हे सगळं तुम्ही आधीच जाणून घ्यायचा. ओके, ते तुम्ही जाणून घेतला का 100% परत तुमचे पुढचे व्हिडिओ 1000% व्हायरल होत आहे, विषयच नाही. आणि मेन म्हणजे ट्रेंडिंग टॉपिकवर व्हिडिओ बनवा. टॉपिकवर व्हिडिओ बनवला की ट्रेंड मला जातायच म्हणजे जाणार नाही, पण व्ह्यूज येते तो 100% व्ह्यूज येतात. ओके, त्यामुळे ट्रेंडिंग टॉपिकला व्हिडिओ बनवा. आता तुम्ही म्हणत असाल ट्रेंडिंग टॉपिक कुठला आहे, तर मी म्हणजे गेल्या 2-3 दिवसात एक व्हिडिओ टाकलाय टॉपिक कसा ओळखायचा. मी देतो तुम्हाला टॉपिक असा म्हणून एक थंबनेलचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघा, चॅनलवर जाऊन तुम्हाला कळेल. ओके, की ट्रेंडिंग टॉपिक कसे हुडकायचे. तर काही विषय नाही, हा चॅनलमध्ये मी तुम्हाला एवढं सांगणार आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढं सांगितलं आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे थोडं सांगितलं आहे जातो दा. ओके, तर म्हणजे येणाऱ्या टाईमला मी तुम्हाला की नाही चॅनल ग्रो करून देणारा जो या चॅनलवर सगळे व्हिडिओ असे टाकणार मी की तुमचा चॅनल ग्रो होणारच. ओके, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आताच करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. तर डेली मी व्हिडिओ टाकतोय तुमच्यासाठी खतरनाक आणि क्वालिटी. बरं जाऊ द्या, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आता मी काय भीक मागत नाही, तेवढं तुम्ही करताय, तुम्हाला कळलंय, आता मी व्हिडिओमध्ये तेच सांगितलंय, तर तेवढं करून टाका. ओके, तर चला बाय बाय.